नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमी MPSC या यूट्यूब चॅनेलवरती। तर मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न घेणार आहोत। मित्रांनो, तुम्ही आरोग्य विभागाची तयारी करत आहात आणि आता परीक्षा ही खूप अशी जवळ आलेली आहे, त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी कोरोनाचे महत्त्वाचे 1000 प्रश्न जे आहेत ते आम्ही तुमच्यासाठी घेत आहोत या व्हिडिओमध्ये। जर तुम्ही जर याच्या अगोदरचे जर भाग बघितले नसतील तर तेही बघून घ्यावे। तर आपला 19वा हा भाग सुरू आहे, त्याची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे। चला तर मग मित्रांनो, आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक छोटीशी उपयुक्त अशी माहिती आहे की ऑफिसर्स ऑनलाईन अकॅडमीने तुमच्यासाठी आरोग्य विभागाची तांत्रिक नोट्स 5000 IMP वनलाईनरची PDF बनवलेली आहे। ती जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करा 80 10 45 77 60 या नंबरवरती, काय तुम्ही आम्हाला कॉल करू शकता। अधिक माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही लिंक देण्यात आलेली आहे। चला मग आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया। तर जो प्रश्न आहे तो आहे, कोरोनावर भारतात प्लाझ्मा थेरपीचा प्रथम प्रयोग कोणत्या राज्यात करण्यात आला? तर केरळ हे याचं करेक्ट आन्सर आहे। नंतर आहे, प्लाझ्मा थेरपी म्हणजे काय? कोरोनामुळे झालेल्या आजारातून पूर्णपणे बरे झालेल्या व्यक्तींच्या रक्तातील काही प्लाझ्मा काढून हाच आजार झालेल्या व्यक्तीच्या रक्तात सोडला जातो। तर मित्रांनो, हे प्रश्न हे अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आहेत। प्लाझ्मा थेरपीचा सर्वात पहिला प्रयोग कधी करण्यात आला? तर 1918 फ्लूची साथ आली होती त्यावेळी। तर लक्षात ठेवा मित्रांनो, प्लाझ्मा थेरपीची सर्वात प्रथम पहिला प्रयोग कधी करण्यात आला हा प्रश्न जो आहे तो परीक्षेत येऊ शकतो, त्याच्यामुळे व्यवस्थितरित्या बघा। 1918 फ्लूची साथ आली होती त्यावेळी। आणि नंतरचा जो प्रश्न आहे तो आहे, हा जो प्रश्न आहे तो अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो। आणि जर तुम्हाला जर याची जर PDF पाहिजे असेल तर तुम्ही 80 10 45 77 60 या नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉल करू शकता। मित्रांनो, जो आपला जो पुढचा प्रश्न आहे तो आहे, महात्मा फुले जन आयोग योजनेतून सर्व कोरोना रुग्णांवर मोफत उपचार देणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे आहे मित्रांनो। आणि नंतरचा जो प्रश्न आहे तो आहे, 100% जनतेला सरकारी व शासनाने निवडलेल्या खाजगी रुग्णालय मोफत आरोग्य उपचार आणि कॅशलेस विमा संरक्षण देणारे देशातील राज्य कोणते? तर महाराष्ट्र हे याचं करेक्ट आन्सर आहे। तर मित्रांनो, आपल्याकडे वेळ फार कमी आहे आणि आपल्याला खूप अभ्यास करायचा आहे मित्रांनो। तर नंतरचा जो प्रश्न आहे तो, जगातील सर्वात मोठी प्लाझ्मा थेरपीचा ट्रायल कोणत्या राज्यात सुरू झाले? तर महाराष्ट्र हे याचं करेक्ट आन्सर आहे। तर मित्रांनो, जर कोणाला जर याची जर PDF जर ही पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता 80 10 45 77 60। तुम्ही या नंबरवरती काय आम्हाला कॉल करू शकता। नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात प्लाझ्मा थेरपीचा सर्वात प्रथम प्रयोग कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आला? तर लातूर व सोलापूर हे याचं करेक्ट आन्सर आहे। तर मित्रांनो, याची जी उत्तरे जी आहे ती तुम्ही आम्हाला कमेंट्स बॉक्समध्येही सांगू शकता किंवा तुम्ही तुमच्या एका वहीमध्ये हे नोट्स लिहून ठेवू शकता, कारण की हे जे आहेत ते महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते तुम्हाला पुढे चालूनही फायदेशीर ठरणार आहेत। नंतरचा प्रश्न आहे, कोरोनामुळे महाराष्ट्रात पहिल्या मृत्यूची नोंद कुठे झाली? तर मुंबई हे याचं करेक्ट आन्सर आहे। नंतरचा प्रश्न आहे, WHO कोरोना विषाणूला महामारी कधी घोषित केले? तर 11 मार्च 2020 हे याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा 11 मार्च 2020। आणि नंतरचा जो प्रश्न आहे तो आहे, कोरोना विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी कर्फ्यू लावणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर पंजाब हे याचं करेक्ट आन्सर आहे। तर नंतरचा जो प्रश्न आहे, कोरोना विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी संपूर्ण लॉकडाऊन घोषित करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर राजस्थान हे याचं करेक्ट आन्सर आहे। तर मित्रांनो, हा जो प्रश्न जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे। बघा, कोरोना विषाणूचा प्रसार रोखण्यासाठी संपूर्ण लॉकडाऊन घोषित करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर राजस्थान हे याचं करेक्ट आन्सर आहे। नंतरचा प्रश्न आहे, भारतात जनता कर्फ्यू कधी लागू करण्यात आला? तर 22 मार्च 2020 हे याचं करेक्ट आन्सर आहे।
तर काय कोणता आहे 22 मार्च 2020 हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर मित्रांनो जर याची जर कोणाला पी डी एफ जर पाहिजे असेल तर त्यांनी कॉल करू शकता. तर मित्रांनो आपल्याकडे वेळ फार कमी आहे आणि आपल्याला खूप सारा अभ्यास करायचा आहे, त्याच्यासाठी आम्ही तुमच्यासाठी फास्ट ट्रॅक बॅचही सुरू केलेली आहे. जर कोणाला फास्ट ट्रॅक बॅचमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर त्यांनी आधी संपर्क साधा 80 10 45 80 10 45 77 60 या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता, किंवा अधिक माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आणि तुमच्यासाठी आम्ही तसेच वन लाईनरचे जे 5000 क्वेश्चन आहे तेही आम्ही तुमच्यासाठी तयार केलेले आहेत. जर कोणाला जर त्याचा फायदा घ्यायचा असेल, जर कोणाला जर ती नोट्स जर पाहिजे असतील तर त्यांनीही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर मित्रांनो आपल्या तुम्हाला जास्तीत जास्त जो अभ्यास करायचा आहे, कारण की तुम्हाला सरकारी नोकरी करण्याची ही खूप अशी चांगली संधी आलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही खूप अभ्यास करा आणि ही परीक्षा काय तुम्ही पास करा. नंतरचा जो प्रश्न आहे तो आहे देशातील पहिले कोरोनामुक्त राज्य कोणते, तर गोवा हे आहे. आणि नंतरचा जो प्रश्न आहे तो आहे पी पी एफचे विस्तारित रूप काय, तर पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट हे याचं करेक्ट आन्सर आहे. इक्विपमेंट हे याचं करेक्ट आन्सर काय, पर्सनल प्रोटेक्टिव्ह इक्विपमेंट हे याचं करेक्ट आन्सर आहे. तर मित्रांनो याची जर पी डी एफ जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनीही आम्हाला संपर्क साधू शकता, 80 10 45 77 60 या नंबरवरती कॉल करू शकता. आणि मित्रांनो जर तुमचे काही प्रश्न वगैरे असतील तर ते तुम्ही आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये टाका, त्याचे आम्ही तुम्हाला उत्तर देण्याचा जरूर प्रयत्न करू. आणि मित्रांनो याची जी मागचे जे व्हिडिओज झालेले आहेत त्याच्या रिलेटेड तेही बघण्यासाठी तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊ शकता, किंवा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो काही जणांचे प्रश्न असतात की अभ्यास कसा करायचा काय करायचा, तर त्यांच्यासाठी मित्रांनो एकच आमचं सांगणं आहे की तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तुमच्या मोबाईलमध्ये डब्ल्यू अकॅडमी ॲप हे डाउनलोड करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला सर्व ऑनलाईन टेस्ट सिरीज उपलब्ध असतील. तसेच आम्ही तुमच्यासाठी जी फास्ट ट्रॅक बॅट सुरू केलेली आहे तर तीही तुमच्यासाठी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता थांबूया आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तर मित्रांनो जाताना व्हिडिओला जरूर लाईक करा, आणि जर तुमच्या काही कमेंट्स आणि सूचना असतील तर त्याही तुम्ही आम्हाला जरूर कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघितला याच्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्याच एका व्हिडिओमध्ये. अनअकॅडमी क्रॅक एम पी सी विथ इंडियन्स लार्जेस्ट लर्निंग प्लॅटफॉर्म. तर मित्रांनो आजच तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये अनअकॅडमी हे ॲप काय तुम्ही डाउनलोड करा. तर त्याच्यामध्ये मोर फीचर्स असतील अनअकॅडमी ॲपमध्ये तुम्ही ते बघू शकता. तर तुम्ही ते ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं जे पॉप्युलर गोल्स असेल ते इथं टाकायचं आहे, एम पी सी असा टाकायचा आहे. आणि नंतर तुम्हाला इथे एंटर कोड करायचा आहे. कोणता करायचा आहे, तुम्हाला पदम लाईव्ह हा एंटर कोड करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तिथे किती 10% डिस्काउंट मिळणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आजच तुमच्या मोबाईलमध्ये अनअकॅडमी काय ॲप हे डाउनलोड करा, जेणेकरून इथे तुम्हाला किती 10% डिस्काउंट मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता जिओग्राफी आणि इकॉनॉमिकची जी बॅच आहे ती सुरू झालेली आहे. 24 फेब ही बॅच सुरू होणार आहे मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्ही बघू शकता इकॉनॉमिकसाठी तुम्हाला मोहित सावंत सर असणार आहेत आणि जिओग्राफीसाठी तुम्हाला आनंद सर असणार आहेत. तर ही बॅच सुरू होणार आहे, त्यासाठी तुम्ही आजच अनअकॅडमी ॲप डाउनलोड करा. तुमच्या अधिक माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही लिंक देण्यात आलेली आहे. तर तुम्ही मित्रांनो यूज इथे बघू शकता, तुम्हाला यूज कोड करायचा आहे पदम लाईव्ह हा यूज कोड करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे, किती 10% डिस्काउंट मिळणार आहे जर तुम्ही हा कोड यूज केला. तर अधिक माहितीसाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही इंडियामधले बेस्ट एज्युकेटर्स फॉर एम पी सीसाठी तुम्हाला हे सर्व टीचर्स शिकवणार आहेत. तुम्ही इथे त्यांची नावं बघू शकता, अभिजित राठोड सर, किरण सर, सचिन सर, अनिल सर, या सर्व जे इंडियामधले बेस्ट एज्युकेटर्स फॉर एम पी सीचे हे सर्व टीचर्स आहेत, ते तुम्हाला इथे शिकवणार आहेत. त्यासाठी तुम्ही आजच तुमच्या मोबाईलमध्ये अनअकॅडमी ॲप डाउनलोड करा. त्याच्यामध्ये फ्री वर्सेस प्लस तुम्ही बघू शकता. तुम्हाला फ्री वर्सेस प्लसमधले तुमचे जे फायदे आहेत ते आता आपण बघूयात. फ्रीमध्ये लिमिटेड सिलॅबस असेल, लिमिटेड प्रॅक्टिस टेस्ट असेल, नंतर लिमिटेड पी डी एफ नोट्स असतील, नंतर त्यामध्ये तुम्हाला डाऊट क्लिअरिंग सेशन बाय टॉप
टॉप एज्युकेटर्स असतील तुम्हाला, जे तुमचं डाऊटचं जे क्लिअरिंग असेल त्याचे तुमचे सेशन ते घेतले जातील. आणि नंतर प्लसमध्ये बघूया, कम्प्लीट सिलेबस केला जाईल त्याच्यामध्ये तुमचा. आणि तर अनलिमिटेड प्रॅक्टिस टेस्ट असतील आणि अनलिमिटेड PDF पण असतील. रेग्युलर डाऊट क्लिअरिंग सेशन बाय टॉपिक एज्युकेटर्स असतील. तुमचं रोज सेशन होणार आहे, जे तुमचे काही डाऊट्स असतील ते तुमचे त्या सेशनमध्ये क्लिअर केले जातील. त्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करायचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला कोणता कोड यूज करायचा आहे, तर पदम लाईव्ह हा कोड यूज करायचा आहे. पदम लाईव्ह हा कोड यूज करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला किती 10% डिस्काउंट मिळणार आहे. त्याच्यामुळे आजच तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये अनअकॅडमी ॲप डाउनलोड करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देण्यात आलेली आहे. धन्यवाद.